नमस्कार. आज मी तुम्हाला ओल्या काजूची भाजी करून दाखवणार आहे. पहिले 2 भाग करून कापून घेतले, नंतर त्याच्याशी गरम पाण्यात उकळवून त्याच्याशी साले काढून घेतले. इथे 2 बटाटे घेतलेत सोलून बारीक तुकडे करून. फोडणीसाठी आपण कांदा आणि कोथिंबीर कुकरमध्ये बनवते. इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतले. तेल आपलं गरम होत आलंय, कांदा टाकूया. कांदा थोडा परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूया फोडणीला. लाल मसाला टाकूया आपला घरगुती 2 चमचे. पाव चमचा हळद. इथे मी सुकं खोबरं, कांदा आणि लसूण याचं वाटण करून घेतलंय. सुकं खोबरं भाजून, 2 कांदे भाजून, लसूण असं वाटण करून घेतलंय. ते टाकून घेतलं थोडंसं. थोडा मिक्स करूया. इथे मी मसाल्याचं भांडं आहे मिक्सरचं, त्याच्यात थोडं पाणी घालून घेतलंय. 2 आपल्या मसाल्यामध्ये मिक्स केलंय. तर एक उकळ काढून घेऊया. इथे आपला बटाटा कापून घेतलाय, तो मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आपले हे काजू साफ करून घेतलेले छान आपण एकदा परत पाण्यातून धुवून घेतले. काजू काढून घेतल्यानंतर सालीने काढण्यासाठी सोपा उपाय म्हणजे आपण गरम पाण्यामध्ये थोडंसं गॅसवर ठेवून 5 मिनिटं उकळवून घ्यायचं. नंतर मग ही साले आपले आपोआप निघतात. टाकून घेऊया. जरा मिक्स करून घेऊया. कोथिंबीर मी फोडणीलाच सरळ टाकले तेलावरतीच. आपल्याला अजून मीठ टाकायचं. त्या भाजीच्या अंदाजानुसार मीठ टाकायचं वेगळं. तर आपल्याला थोडी ग्रेव्ही ठेवायची, एकदम घट्टसर नाही बनवायचं. थोडीशी हलकी रस्सेवाली बनवायची. ते मी हा 1 ग्लास पाणी ओतलंय. मला थोडी ग्रेव्ही ठेवायची म्हणून. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि 2 शिट्ट्या करून घेऊया. आपल्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. मी आता गॅस बंद करते. काजूची भाजी तयार आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत छान लागते. तुम्ही पण नक्कीच करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा.